नमस्कार, आस्वाद खट्टाई चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण सोलकढी बनवतोय. सोलकढीसाठी सगळ्यात पहिलं आपण ओला नारळ घेतलेला आहे, बारीक कापून. त्याच्यानंतर 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, 1 हिरवी मिरची घेतली, चवीनुसार मीठ घेतलं आहे, आणि आपण बिटाची 1 फोड घेतली, सोलून घेतलं आपण बीट बारीक तुकडे करून. ह्याच्यामध्ये आता आपण थोडं पाणी घालणार आहे आणि हे सगळं आता मिक्सरला वाटून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान कलर आला आहे त्याला. आता हे वाटलेलं मिश्रण आपण गाळून घेणार आहे. थोडंसं आपण चमच्याने प्रेस करून करून ते पाणी त्यातलं दूध काढून घेणार आहे. राहिलेलं परत आपण मिक्सरला फिरवून घेणार आहे थोडंसं पाणी टाकून. इथे आपण 1/2 कप पाणी घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण पुन्हा वाटून घेतलं आहे ते. असं आपण 2 ते 3 वेळा करणार आहे, पूर्ण नारळाचं दूध निघेपर्यंत आपण वाटून घेणार आहे. आता आपण आगळ घेतलेलं आहे, कोकम आगळ. जर तुमच्याकडे आगळ नसेल तुम्ही कोकम पाण्यात भिजवून घेतलं तरी चालेल. इथं आपण 3 चमचे आगळ घेणार आहे, ते तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. पण जर नसेल आगळ तुमच्याकडे तर कोकम 15 मिनिट आपण पाण्यात भिजवून घेऊ शकतो. 3 चमचे मी आगळ घेतलेलं आहे आणि सगळं आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कढीला आपले सुंदर कलर पण आलेला आहे बिटामुळे आणि छान दाट पण झालेली आहे. आता आपण ते एका बाउलमध्ये सर्व करून घेऊ. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.